अरे दादा आलास, दे बॅग दे, हेल्मेट पण दे. दादा पाणी घे, थकला असशील ना. दिवस कसा गेला तुझा? अरे मॅच आहे आज इंडियाची, तुला टीव्ही बघायची असेल ना. म्हणजे ना थकला असशील ना, चंपी करून देते. अगं मम्मी मी ठेवलाय, चुकून राहिला. भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना. देखो ये नाता निभाना निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन. 4 दिवसाची केलेली सेवा सगळी पाण्यात गेली. त्यापेक्षा काहीच नाही करायला पाहिजे होतं. अगं आई, प्रज्ञा कालपासून माझी सगळी कामं ऐकते. नक्की सूर्य उगवला कुठे आज? अरे तुझ्या लक्षात नाही ला असं काय तिया? अरे रक्षाबंधन लागी इला ना, तेव्हा मस्को लायता तुका. हा असा काय? ठीक आहे, आपण ना रक्षाबंधन एकदम भारी सेलिब्रेट करू. भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन. नमस्कार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, ते खाली ना थँक्सचं फीचर आलंय, ते एकदा चेक करा. हा, तिथे आम्हाला तुम्ही ओवाळणी देऊ शकता. माझी ओवाळणी आधी दे, माझी ओवाळणी दे.